हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजपासून नवीन वर्षाची सुरुवात होते. ही गुढी बांधत होते तोपर्यंत मी बाकीचं आवरून घेतलं. गुढीची पूजा वगैरे केली, आरती केली, देवाला पण नैवेद्य दाखवला. तोपर्यंत मम्मी देवीची गुढीची तयारी करत होती आणि यांनी गुढी वगैरे दाखवली, नैवेद्य दाखवला, जेवण केलं आज. आणि आज हे बोलले होते की चला आपण बाहेर जाऊया फिरायला. मग आम्ही आलो तर कालभैरवांच्या मंदिरात. खूप छान मंदिर आहे इथं. नवीन मंदिराचे बांधकामाचं पण काम चालू होतं. खूप मस्त मोठं मंदिर बांधत होते. आणि इथं एक वैशिष्ट्य आहे, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात बरं का. आणि नवीन बांधकाम पण चालू होतं. इथं 1 एप्रिलला यात्रा असते. तुम्ही पण यात्रेला नक्की या. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतं हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या आयडीला फॉलो, लाईक, कमेंट नक्की करा. चला तर मग असं होतं माझा दिवस. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय बाय फ्रेंड्स.